एकच ध्यास फक्त विकास, एकच ध्यास फक्त विकास. भ्रष्टाचार विरोधी ग्राम विकास पॅनल निवडणुकीपूर्वी निवडणुकीनंतर एकच ध्यास फक्त विकास, एकच ध्यास फक्त विकास. भ्रष्टाचार विरोधी ग्राम विकास पॅनल निवडणुकीपूर्वी निवडणुकीनंतर. मी महेंद्र विठ्ठल मिस्त्री, कोटकामते ग्रामपंचायत प्रभाग क्रमांक 3 मधून ग्रामविकास भ्रष्टाचार विरोधी ग्रामविकास पॅनल मधून उभा आहे। कोटकामते ग्रामपंचायतीत अपहार झाला। अपहारित रक्कम 36,81,105 रुपये एवढ्या रकमेचा अपहार झाला आणि या अपहारित रकमेत कुठेतरी गावाचं नाव या ठिकाणी बदनाम झालं अपहारामुळे। अपहारित रक्कम या ठिकाणी जी गावाच्या विकासासाठी वापरली जाऊ शकली असती ते कुठेतरी वेगळ्या मार्गाला गेल्यामुळे खूपच या ठिकाणी गावाचं नाम बदनाम झालेलं आहे। याच्या पुढे आमचं एवढं एकच ध्येय आहे की कुठेतरी गावातल्या जनतेसमोर चांगल्या गोष्टींची उद्दिष्ट ठेवून या गावाचा विकास केला जाऊ शकतो। ही ध्येय धोरणं ठेवून तरुण वर्गांसाठी रोजगार निर्मिती अशा पद्धतीने काही गोष्टी चांगल्या पद्धतीने लोकांसमोर मांडून गावाचा विकास करण्याचं ध्येय ठेवू। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।